दोडामार्ग तालुक्यातील विरडी वझर धबधबा इथं कर्नाटक हुबळी येथील एका पर्यटकाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली। हुबळी येथून 7 पर्यटक इथं आले होते। त्यातील विजय दौडमणी या 22 वर्षीय युवकाचा खोल डोहात आंघोळ करत असताना बुडून मृत्यू झालाय। विशेष म्हणजे याच धबधब्याच्या ठिकाणी 14 वर्षापूर्वी अशीच घटना घडली होती, त्याची पुनरावृत्ती घडली आहे। एक युवक या ठिकाणी बुडला होता, त्याची तब्बल 6 महिन्यांनी मृतदेह सापडला होता असं ग्रामस्थांनी सांगितलंय। आजच्या घटनेची माहिती दोडामार्ग पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले। ग्रामस्थांच्या सोबत असलेल्या पर्यटकांच्या सहाय्यानं घटनास्थळी पाहणी केली, मात्र खोल डोह असल्यानं मृतदेहाचा थांगपत्ता लागला नाही। मात्र मृतदेह बाहेर काढण्यासाठी अन्य आपत्कालीन यंत्रणेची मदत घेतली जाईल असं पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे यांनी सांगितलंय। याबाबत अधिक माहिती अशी की धारवाड येथील काही युवक गुरुवारी सकाळी दुचाकीवरून पर्यटनासाठी विरडीकडे रवाना झाले होते। सकाळी 11:30च्या सुमारास ते विरडीत पोहोचले। वझर सखल धबधब्याचं सौंदर्य अनुभवण्यासाठी त्यांनी डोंगर माथ्यावरील परिसर गाठला। धबधबा पाहून तातडीनं परतण्याचा त्यांचा विचार होता, मात्र उंच कड्यावरून कोसळणारं पाणी आणि खाली निर्माण झालेलं नितळ पाण्याचे कुंड पाहून काही युवकांनी पाण्यात उतरण्याचा निर्णय घेतला। यावेळी विजय दौडमणी पोहत असताना अचानक पाण्यात अदृश्य झाला। तो नेमका कशा परिस्थितीत बुडाला याबाबत कोणालाही स्पष्ट माहिती मिळू शकलेली नाही। काही वेळानं तो दिसेनासा झाल्याचं लक्षात येताच त्याच्या मित्रांनी आणि तिथे उपस्थित असलेल्या अन्य पर्यटकांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात यश आलं नाही। घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल वसंत देसाई, बाळकृष्ण धरणे, पोलीस नाईक मानसी गावडे तसेच पोलीस शिपाई अभिजित कांबळे यांनी घटनास्थळी भेट देत स्थानिकांच्या मदतीने शोध मोहीम सुरू केली। मात्र कुंडाची खोली आणि संध्याकाळच्या वाढत्या अंधारामुळे शोध कार्यात अडथळे निर्माण होत होते। विजयच्या कुटुंबियांनीही घटनेची माहिती देण्यात आली। ते दोडामार्गकडे रवाना झाल्याचं समजतंय। वझर धबधब्याशी संबंधित अशी दुर्घटना प्रथमच घडलेली नाही। 18 नोव्हेंबर 2012 रोजी गावातील एका युवकाचा याच कुंडात बुडून मृत्यू झाला होता। या घटनेची आठवण आजही ग्रामस्थांच्या मनात कायम आहे। गुरुवारी घडलेल्या दुर्घटनेमुळे त्या जुन्या जखमा पुन्हा एकदा उघडल्यात। ती घटना आणि आजच्या घटनेत 18 तारीख आल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय। बरेचसे लोक पर्यटक येतात आणि 8 दिवसात तर आता कर्नाटकचे लोक येत होते। गावाच्या लोकांनी सुद्धा त्यांना सूचना दिली होती की तुम्ही सांभाळून द्या असं सांगितलं होतं ना, पण ते काय मस्ती ही लोक असते। 14 वर्षापूर्वी अशी घटना घडली होती आणि गाव संकटात पडलं होतं। आमच्या गावातला मुलगा होता तो आणि त्याला आम्ही काढायचा खूप प्रयत्न केला। पालखीचे लोक काढले, पानबुडे काढले, पण काहीच झालंच नाही, मिळालंच नाही। आता मग देवीला आम्ही सांगणं केलं आणि त्यानंतर सगळ्या दिवसात ते आम्हाला प्रेत मिळालं। शासनामार्फत पोलीस खाते हे असलेत, त्याच्याकडे फायरकिटीचे लोक माणसं आणली, पानबुडे म्हणून आणले, आमचे कुडावर तिथून आले होते। त्यांच्यानं सुद्धा प्रयत्न केला, मग त्यांनासुद्धा त्या प्रयत्नात त्यांच्या यश आलं नाही। मग आम्ही देवीकडे 2 वेळा सांगणं केलं, दुसऱ्या वेळी सांगणं केलं, त्याला 5व्या दिवस परत पुन्हा सांगणं केलं आणि 6व्या दिवस आमची माणसं सकाळी ते 6:30 वाजता गेली पोचली। त्यांना ते वर आलेलं दिसतं, मग ते आम्ही ते घेऊन आलो गावात। नाही त्या दिवस ते लोक आली होती, मग त्याच्या अगोदरच मिळाले। सकाळी मिळालं, सकाळी झालं। मग ते लोक गेलीत, परतून आली होती, पण त्यांना काय झालं रिटर्न गेली। म्हणजे तुम्ही काय म्हणू? आम्ही आता गावामध्ये आम्ही गाव मीटिंग घेऊन ग्रामस्थांनी जमून मंदिरामधून त्याच्यावर चर्चा करून आता पूर्णच बंद करण्याचा आम्ही ठरवत विचार करीत आहोत। तर मला दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास पोलीस पाटील यांनी कळवलं की विरडी धबधबा जो वझर सकल धबधबा आहे तर तिकडे एक कर्नाटक धारवाड इथून 6-7 पर्यटक मुलं आले होते 2 व्हीलर गाड्यावरून आणि ते त्या ठिकाणी धबधब्यावरती आपलं आंघोळ करायला आणि फिरायला म्हणून ट्रेकिंग करायला आले होते। त्यातला एक पर्यटक, त्याचं नाव आहे विजय दौडमणी, वय 23 वर्ष, मूळ राहणार धारवाड कर्नाटक। हा पाण्यात बुडून खाली गेला कुठे तो, आणि तो दिसून येत नाही कुठे असं आम्हाला कळल्यावरती आम्ही आमचे पोलीस स्टाफ त्या ठिकाणी गेलो। तो धबधबा जो आहे तो विरडी गावापासून अंदाजे 6 ते 7 किलोमीटर आहे आणि फार उंचावरचं ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी पायीच जावं लागतं। आणि त्या ठिकाणी जे आम्ही पाहिलं तो त्या धबधब्याचं पाणी जे आहे एका कुंडामध्ये पडतं आणि ते कुंड इतकं खोल आहे की त्याचा अजूनपर्यंत कोणाला हे अंदाज लागलेला नाही किती फूट आहे। काही लोक म्हणतात 500 मीटर असावं, काही लोक म्हणतात 10 ते 12 माड एवढ्या उंचीचं आहे।
पण अजूनपर्यंत कोणाला आलेला नाही अंदाज त्याचा, आणि लोक कोण गावातली लोक कधी त्या ठिकाणी गेलेले नाही आहेत. त्याच्या पर्यटकांनी एक उत्सुकतेपोटी आणि तिकडे गेलेत मुलं ती, आणि आंघोळ करताना ही घटना घडलेली आहे. तो जो पाण्यामध्ये बुडालेला आहे विजय दौडमध्ये, तो त्याचं काही आपल्याला डेड बॉडी मिळालेली नाही, आणि आपल्याला ती परिस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी पाण्यामध्ये कोण उतरू शकत नाही, कारण की ते कुंडचे किती खोल आहे याचा अंदाज नाही आहे, आणि तेवढी आपल्याकडे साधनसामुग्री आता नाही आहेत, किंवा गावातले लोक किंवा आम्ही पोलीस एवढं शक्य नाही आहे त्या पाण्यामध्ये उतरणं. मग आम्ही ते मदत आता NDRFला किंवा इतर बचाव आम्ही मदत मागतो आहे, तर त्याच्या पद्धतीने त्याची डेड बॉडी काढायचा आता प्रयत्न करतो आहे. ही घटना 14 वर्षापूर्वी गावातलाच एक मुलगा तरुण त्या पाण्यामध्ये कुंडामध्ये बुडाला होता, आणि शोध घेऊनसुद्धा पाणबुड्यासुद्धा गावावर बोलवल्या होत्या, तरीसुद्धा त्याची डेड बॉडी काही मिळाली नव्हती. 6 दिवसांनी त्याची डेड बॉडी फुगून वरती आली पाण्याच्या, आणि त्यानंतर मग त्याची प्रेत मिळालं. म्हणजे असं आहे की तिथे अंदाज मिळत नाही पाण्याचा किती खोल आहे वगैरे. आताही तशीच परिस्थिती आहे.